नमस्कार. न्यूज 18 लोकमत प्रस्तुत अजेंडा महाराष्ट्र या कार्यक्रमात आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. मंडळी, वेगवेगळ्या विषयांना घेऊन आपण चर्चा करतोय आणि ही चर्चा उत्तरोत्तर रंगत चालली आहे. आता या सत्राचा विषय देखील तसाच आहे, आपल्या जवळच आहे, जिव्हाळ्याच आहे, ज्याच्याबद्दल आपण कायम बोलत असतो, हक्काने काही प्रश्न मांडत असतो आणि शिवाय या राज्यातल्या स्थानिक म्हणून, एक मतदार म्हणून त्या प्रश्नांकडे फार जिव्हाळ्याने बघतो. आजचा आपला विषय आहे, ग्रामीण महाराष्ट्र समृद्धीच्या मार्गावर आहे का? हो, खरंच आहे का? निवडणुकीच्या तोंडावर आपण हा मुद्दा जो आहे तो इथं उपस्थित करतोय आणि ज्यावरती आपण चर्चा करणार आहोत. मान्यवर मंडळी, आज आपल्या चर्चेमध्ये आपल्यासोबत आहेत राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत आपल्यासोबत आहेत, कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल आपल्यासोबत आहेत, ज्यांना शेतकरी चळवळीतला एक चळवळ्या चेहरा जो आहे ते म्हणून ओळखलं जातं. पाशाभाऊ खूप बोलतात, त्यांच्याकडे बोलण्यासारखं खूप आहे, उदाहरणं देखील खूप असतात, ते आता आपल्याला ऐकायला मिळतील मला असं वाटतं. आणि कायम ठाम भूमिका घेऊन, आंदोलनाच्या भूमिकेतनं असू दे किंवा सरकारसोबत असू दे, बच्चू भाऊ तुम्ही आम्हाला दिसत असता. बच्चू भाऊ, आपले खूप खूप स्वागत. चला सुरुवात करूया. मी अर्थातच महाराष्ट्र म्हटल्यानंतर दोन तीन अंगाने खरं तर महाराष्ट्राचा विचार करणं फार आवश्यक आहे. रोजगार आहे, शिक्षण आहे, आरोग्य आहे, दळणवळण आहे, या सगळ्या अंगाने ज्यावेळेस आपण विचार करतो तेव्हा आपल्याला संबंध महाराष्ट्र किती छान आहे, तो किती छान पद्धतीने घडतोय यावरती आपल्याला बोलता येऊ शकेल. सुरुवात मी उदय सामंत यांच्याकडनं करतोय. राज्यात गुंतवणूक येते, उद्योग येत आहेत, तुम्ही वारंवार याबद्दल माहिती देताय, पण इतर राज्यांच्या तुलनेत महाराष्ट्र राज्याची उद्योगाच्या अनुषंगाने वाटचाल कशी सुरू आहे? सर्वप्रथम आपण जो विषय घेऊन आम्हाला बोलवले त्याबद्दल मी मनापासून आपले आभार मानतो, कारण मी देखील ग्रामीण भागातच राहतो. म्हणजे माझा जर पत्ता आपण बघितला तर मुक्काम पोस्ट पाली तालुका जिल्हा रत्नागिरी आहे, एवढा छोटा गाव माझा आहे. जरी राज्याचा मी उद्योगमंत्री असलो तरी ग्रामीण भागामध्ये नक्की काय लागतं आणि काय पाहिजे हे समजणारे आम्ही सगळे असल्यामुळं आम्ही सगळ्यांच्या वतीनं तुम्हाला धन्यवाद देतो. आणि गुंतवणुकीच्या बाबतीमध्ये मी प्रश्न विचारताना असं विचारलं की बाकीच्या राज्यांमध्ये गुंतवणूक जास्त होते. खरं तर मुद्दा हाच कळीचा आहे की ज्याला आपण फेक नरेटिव्ह म्हणतो, हे फेक नरेटिव्ह सेट करण्यामध्ये काही लोक यशस्वी होतात. काही सर्वे जे होतात हे पॉलिटिकल सर्वे होतात, काही सर्वे होतात ते स्वतः लोकांमधनं सर्वे होतात, आणि काही सर्वे जे होतात ते रिझर्व्ह बँकेमार्फत होतात. आणि RBI मार्फत जे सर्वे होतात इंडस्ट्रियलिस्टचे, ते त्यांची परकीय गुंतवणूक किती आहे, त्यांची स्वतःची गुंतवणूक किती, आणि त्याच्यानंतर या देशातलं कुठचं राज्य हे प्रगतीपथावर आहे हे ते अनालिसिस करून आपल्याला सांगत असतात. बर, मी सरकारची पाठ थोटून घेत नाही, परंतु या 2 वर्षांमध्ये आम्ही उद्योग क्षेत्रामध्ये मैत्रीसारखा कायदा आणला, उद्योजकांना रेड कार्पेट दिलं. म्हणजे ते काही फक्त 5,000 कोटीच्या उद्योजकाला दिलं नाही, 50 लाखापासून 5,000 कोटीपर्यंतचा जो उद्योजक आहे त्या प्रत्येकाला रेड कार्पेट असलं पाहिजे, प्रत्येकाला इन्सेंटिव्ह दिले गेले पाहिजेत, सबसिडी दिली पाहिजेत, अशा पद्धतीचं धोरण आणलं. आणि RBIचा रिपोर्ट मी सांगतो की गेली 2 वर्ष महाराष्ट्र बाकीच्या राज्यांना मागे टाकून गुंतवणुकीमध्ये, परकीय गुंतवणुकीमध्ये 1 नंबरला आहे. आणि म्हणून मी या बाबतीमध्ये श्वेतपत्रिका देखील काढली. महाराष्ट्र राज्य हे देशातलं असं एक राज्य आहे की ज्यावेळी आमच्यावर आरोप झाला की हा प्रकल्प बाहेर गेला, तो प्रकल्प बाहेर गेला, त्यावेळी व्हाईट पेपर काढण्याचं धाडस विधानसभेमध्ये काढलं. बाहेर आपण काढतो पण विधानसभेमध्ये काढलं, पण दुर्दैवानं जे कोण आमच्यावर टीका करत होते किंवा जे कोण परकीय गुंतवणूक बाहेर गेले म्हणून सांगत होते त्यांनी कुठेही त्या व्हाईट पेपरला ऑब्जेक्शन घेतलं नाही. आणि RBIचा रिपोर्ट आहे की महाराष्ट्र परकीय गुंतवणुकीमध्ये नंबर 1 आहे. या 3 महिन्यातली परकीय गुंतवणूक 75,000 कोटी रुपयाची आहे, त्याचवेळी गुजरातची 10,500 कोटी रुपयाची आणि कर्नाटकची 8,000 कोटी रुपयाची. बच्चू भाऊ, मला तुमच्याकडेच आहे. पाशाभाऊ, मी तुमच्याकडे येणार आहे, कारण या विषयाला घेऊन आवर्जून तुम्ही बोलावं असं मला वाटतं, कारण राज्यात सध्या तुम्ही बांबू लावा, बांबू वाढवा या दृष्टीने प्रचार प्रसार करताय, त्याच्यामुळे त्याबद्दल देखील साधक बाधक चर्चा होईल. पण बच्चू भाऊ, माईक आपल्या बाजूला. उदय सामंत यांनी जे आता गुंतवणुकीच्या बाबतीत सांगितलं, जी आकडेवारी आपल्या समोर मांडली, मी गेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये 42 मतदारसंघ फिरलो आणि वेगवेगळ्या ठिकाणी मी सामान्यांशी संवाद साधला, अजूनही लोकांचे जगण्याचे प्रश्न सुटलेले नाहीत, 2 वेळेच्या भाकरीचे प्रश्न सुटलेले नाहीत, आणि त्यात बहुतांशी जिल्हे मला असे दिसले ज्याच्यावरती नो MIDC झोनचा शिक्का आहे. तुम्हाला पटतंय का यांचं म्हणणं? खरंच उद्योगाच्या दृष्टीने प्रगती होते का? खरं प्रश्न असा आहे का, उद्योग आहे आणि ते कुठल्या भागात आहे आणि कुठं आहे, नेमका कोणाला रोजगार मिळतोय, याचं जर पाहिलं तर ते ग्रामीणमध्ये 0 आहे आणि शहरात ते अधिक आहे. ग्रामीणमध्ये काय नाही, म्हणजे मूळ मुद्द्यावर जर आपण पाहिलं की ग्रामीण महाराष्ट्र हा
श्रमवृद्धीच्या मार्गावर आहे का वृद्धीच्या मार्गावर आहे, म्हणजे ते कमी होण्याच्या मार्गावर आहे. तुम्ही जर एक साधारण चित्र उभं केलं तर कापूस आपण जर शेती म्हणून करतोय तर तिथे भाव भेटत नाही. 9,000 रुपये क्विंटलची शिफारस आपण केली होती कापसाची राज्य सरकारनं, पायशाजी पटेलनी यांनीच केली ते बर, आणि सरकारनं जाहीर केले 7,000 रुपये. म्हणजे 15% नफा धरून भाव किमान 9,000 भेटले पाहिजे, 15% बरं. तरी मूर्ख केंद्र सरकार फक्त 7,000 करते, म्हणजे एका क्विंटल मागं 2,000 नुकसान लॉस आणि 15% अधिक लॉस. असं पाहिलं तर 3,000 गेला. सोयाबीनचं तेच झालं. मग गावात शाळा चांगल्या नाही, 2 शिक्षक 4 वर्ग 1 खोली अशी अवस्था आहे. म्हणजे शाळाही चांगली नाही, दुसरं आपल्याकडे लाईट काय, मग शहरात किती लाईट, तिथं दिवसभर लाईट, गावात मात्र रात्री लाईट, दिवसा बंद. एवढे नालायक सारखे वागतात राज्यकर्ते, ते कोणी असो, सावंजी असो का आम्ही असो, हे प्रश्न का ऐरणीवर येत नाही. पण बच्चू भाऊ तुम्ही होतात ना सरकार बरोबर, असं तर काय झालंय, मी दिव्यांग मंत्रालयासाठी गेलो ते केलं पण त्यांनी महिना वाढवला. तुम्हाला मिळालं पाहिजे होतं बच्चू, दिव्यांग मंत्रालय तुम्हाला मिळालं पाहिजे. मिळालं पण त्याचं पगार त्याचं बजेटमध्ये यांनी पैसेच ठेवले नाही, फक्त खातं निर्माण केलं. नाही बजेटमध्ये पैसेच ठेवले नाही. तुम्ही एक सांगा, 1400 कोटी रुपये दिव्यांगाचं बजेट आहे, दिव्यांगासाठी दिले, त्यातले 1200 कोटी कर्मचाऱ्याच गेले, माझं पूर्ण हो द्या ना. ही मोठी तफावत आहे. ठीक आहे, सगळ्याच गोष्टी होणार नाहीत हे देखील मला माहिती आहे, परंतु शासन म्हणून आम्ही प्रामाणिकपणाने हे करण्याचा प्रयत्न करतोय. मग उद्योग क्षेत्रात असेल, रस्त्याच्या बाबतीमध्ये असेल. आता बच्चूभाऊ माझे अतिशय जवळचे सहकारी आहेत, परंतु बच्चूभाऊंकडे देखील शालेय शिक्षण खातं होतं, त्याच्यामुळं या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या कॉमन आहेत. राज्याच्या बजेटमध्ये शिक्षणासाठी जी तरतूद व्हायला पाहिजे ते होत नाही. कसं आहे हे तर आम्ही केलं, माझ्या मंत्रसंघात आम्ही पण केलं, तो विषय नाही आहे. विषय आपण आहे सार्वजनिक बोलतोय, संपूर्ण ग्रामीण महाराष्ट्राच्या संदर्भात बोलतोय. मला एक उत्तर द्या, 2,50,000 घरकुल शहराला देतात, 30 पंतप्रधान आवास योजना गावात जातं ते 1,25,000 का देतं, याचं उत्तर आलं पाहिजे का नाही आलं पाहिजे. आम्ही हे प्रश्न विचारले लक्षवेधीच्या माध्यमातून. तुम्ही गावात उलट पाणी जास्त पाहिजे, कारण गाई म्हशी असतं सगळे, शहरात त्याच्यापेक्षा जास्त गावात गरज आहे. मग एवढी तफावत कशी, 150 लिटर आणि इकडे 40 लिटर का, याचे उत्तर आले पाहिजे ना. अजूनही हा विषय जो आहे हा मूळ शाळेची बिल्डिंग कशी बांधली याच्यापेक्षा तिथे विद्यार्थ्यांची संख्या आज जी जिल्हा परिषदेची घटली याचे कारण दिले पाहिजे ना. आपण श्रीमंताची वेगळी शाळा झाली आणि गरिबाची वेगळी शाळा झाली, शाळेमध्ये शिक्षणामध्ये विषमता आली. तुम्ही आरोग्याच्या मध्ये जर जा क्षेत्रामध्ये तर आरोग्यामध्ये काय हाल आहे, तुम्ही जाताय सार्वजनिक हॉस्पिटलला भरतीवाला, कोण जातं इथं बसणारा साखवा बरं. मतदार हा अशा ठिकाणी भरती होतं तर तिथं व्यवस्थाच नाही आहे, एका बेडवर दोन पेशंट बसले झोपले असतात. जा तुम्ही KM हॉस्पिटलमध्ये काय अवस्था आहे, तर राज्याचं जे जे हॉस्पिटलमध्ये जा. मग तुमचे पैसे आले आणि ते इथे का उभे राहिले नाही. अजूनही 75व्या वर्षामध्ये हे तर हॉस्पिटल जे जे सारख्या ताकदीचे हॉस्पिटल जिल्ह्यावर आले पाहिजे होते. आम्ही याच्यावर किती खर्च केला आहे, किमान आरोग्याची शिक्षणाची व्यवस्था जरी चांगली झाली असती तर लोकांना डोक्यावर उचललं असतं ना. तुम्हाला 5 लाख देता तुम्ही आम्हाला गरीब माणसाला, आणि अधिकारी बिमार पडला तर 1 कोटीपर्यंत, आमदार बिमार पडला तर 3 कोटी देतोय. मग गरीबालेच 5 लाखाची मर्यादा काय आहे, त्यानं 5 लाखाच्या वरती जर खर्च आला तर त्यानं मराव असं म्हणणं आहे का तुमचं. पाशाभाऊंकडे जातो मी. पाशाभाऊ तुम्हा दोघांची चर्चा ऐकतात या सगळ्याच्यात, पण आता पाशाभाऊ आपण सगळी पदं बाजूला ठेवूयात. मला ते पाशा पटेल आठवतात जे चळवळीत हाती झेंडा घेऊन कायम घोषणा देण्याच्या बाबतीत पुढे असायचे, आणि शेतकऱ्यांच्या बाबतीत बोलायचं झालं की ते दिल्लीत जाऊनही बोलतात आणि वेळ पडली तर मंत्रालयात जाऊन देखील तासन तास दालनात मंत्र्यांची वाट बघत तिथेही प्रश्न मांडतात. गेल्या काही निवडणुकीमध्ये कांद्याने फार मोठा धक्का दिला बा, आणि हे अजितदादांनी भर व्यासपीठावरती कबूल केलं की बाबा रे जी काही कंबरड्यात लात बसली ती फार भयानक होती, आणि अगदी विद्यमान मंत्री देखील या सगळ्या निवडणुकीत कांद्याच्या विषयाला घेऊन पडले. कांद्याच्या संदर्भातलं आयात निर्यातीचं जे काही धरसोड धोरण आहे सरकारचं ते केव्हा बदलणार आहे, आणि ते बदललंय का, बदललं असेल तर त्याचा शेतकऱ्यांना फायदा होणार आहे का. आणि दुसरं, अजूनही राज्यामध्ये असं दिसून येतं शेतकऱ्यांशी चर्चा करताना की ते जे पिकवतायत त्यावरती प्रक्रिया करणारे उद्योग, म्हणजे खास करून हिंगोलीत जाल
तर हिंगोली सारखी हळद या सबंध जगात कुठेही पिकत नाही, ती हिंगोलीत पिकते, इतकी उत्तम हळद आहे. सोयाबीन उत्तम तयार होतं, कापूस उत्तम तयार होतो आपल्याकडे, पण त्याला बाय प्रोडक्ट म्हणून पुढे आणण्याकरता किंवा त्याच्यावर प्रक्रिया करणारे जे उद्योग हवेत ते मात्र दिसत नाहीत, असं का? नमस्कार. कांदा ही पोट भरायची वस्तू नाही, बर, कांदा ही जिभेची चव बदलणारी वस्तू आहे. ऐका ना, शेतकरी जास्तीत जास्त ऐका, अरे जरा ऐका देसाई, मी 50 वर्ष रस्त्यावर बोंबललेला माणूस आहे या विषयासाठी ते सांगतो तुम्हाला. मी तुम्हाला सामाजिक सांगतो, आर्थिक सांगतो, अजून काही काही सांगतो, वेळ वाढवत आहे का माझं सांगा. कांदा ही जीवनावश्यक वस्तू नाही, का तर त्याच्यानं पोट भरत नाही, त्याच्यानं चव बदलती. चव बदलणाऱ्या वस्तूवर तीन तीन सरकार पडतात, म्हणून कांद्याबद्दल लोक सावध राहतात. आपण जे कांद्याच्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये बोलत, होय मलाही वाईट वाटलं, $650 MEP आणि वर 40% ड्युटी, बर, म्हणजे $6,500 जर कांदा जगातला कोण व्यापारी घेणार असेल तर विकायचं, नाही तर नाही. अरे बाजारात $2,700 चालू आहे आणि 6,500 मी कशासाठी मारली बाबा? मी पंतप्रधानाला भेटलो, मी गृहमंत्र्यांना भेटलो, मी पियुष गोयल साहेबांना भेटलो, परंतु उशीर लागला, हरकत नाही. मला पुन्हा आत्ता जसं उदयजीना मी मार्क दिलो परवा, 20% ड्युटी व्हेजिटेबल ऑइलमध्ये वाढली आणि 550 MEP बर झिरो झाली. आम्ही मागितली होती निम्मी, पर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सांगितलं, अरे आधा क्यों मांग रहा है, पुराच मांगो, 100 ड्युटी केली. पुन्हा कधी वाढल मला माहित नाही, पर 100 झाली. ठीक आहे, एक कांद्याचा हा प्रश्न आहे ना. थांबा थांबा थांबा, एक मिनिट ऐका प्लीज, एक मिनिट म्हणून नाही मोदी भक्त म्हणून बोलत, एक मिनिट ऐका बच्चूजी, नाही नाही बच्चूजी, एक मिनिट एक मिनिट, एक सेकंड एक सेकंड एक सेकंड, एक बच्चूजी एक मिनिट, एक मिनिट ऐका, एक मिनिट ऐका, एक मिनिट ऐका. 6,500 डॉलर MEP, मी जर मोदी भक्त असतो तरी असं का लावलं असं म्हणलो नसतो. मी म्हणलोय, एक मिनिट ऐका, मी सुरुवातीला म्हणलोय, मी म्हणलो, मी एक मिनिट म्हणलोय, मी चुकलं ते चुकलं, निर्णय चुकला, चुकलंय ते चुकलंय म्हणलं बच्चू भाऊ, प्लीज ऐका, प्लीज समजून घ्या. आता म्हणताय तुम्ही चुकला, अरे नाही म्हणताय, आता म्हणताय, आम्ही तुम्हाला आठवण करून दिली. मुद्दा पूर्ण करू शकता, तुम्ही दोघं बोलताना मी किती शांत बसलो होतो. तुम्ही जरा बसायला शिका ना बच्चू भाऊ, जरा कधीतरी तुमचा वडिलांनी अण्णाव कडू ठेवले, जरा गोड वागा ना जरा. तुम्ही तुमच्यासारखे ऐका ना पाशेभो, ऐका ना, ऐका ना, ऐका ना, तुमच्यासारख्या चळवळीतले ते म्हणून बोलतात ते. मला माहिती आहे, माझं बारक भाऊ आहे, यांचे मोठे भाऊ, आणि मी शेतकरी संघटनेमध्ये 30 वर्ष एकत्र काम केलोय, तेव्हा चुळचुळ चुळचुळ काय काय करतो तुम्हाला माहिती आहे. त्याच्यामुळे आम्ही कौटुंबिक संबंध आहेत, म्हणून मी काही पण बोलू शकतो, लक्षात ठेवा.